उद्धव ठाकरेंची चौकशी होईल म्हणून त्यांच्या बुडाला आग लागली आहे। कोकणचा विकास फक्त नारायण राणेंनी केला असा हल्लाबोल प्रवीण दरेकर यांनी केला। राजापुरातील भाजपच्या महाजनसंपर्क अभियानात ते बोलत होते। बांधवांनो, हा एकमेव पक्ष असा आहे की जे आम्हाला त्या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटला असं म्हणतात। माझी त्यांना या सभेच्या माध्यमातून विचारणा आहे की असं कधी झालं होतं का? या देशाचे आतापर्यंत अनेक पंतप्रधान झाले, अनेक सरकार आली, परंतु जनतेच्या दारात जाऊन त्या ठिकाणी आम्ही 9 वर्षामध्ये काय केलं? ज्या विश्वासाने आम्हाला मतदान केलं त्या विश्वासास आम्ही पात्र ठरलो की नाहीये, याचा लेखाजोखा देण्याचं काम कोणी या देशामध्ये केलं असेल तर केवळ भारतीय जनता पार्टीनं केलंय। आमच्या सरकारच्या माध्यमातून असणाऱ्या उपलब्धी आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न या अभियानाच्या निमित्तानं आम्ही करतोय। दादा, मला सांगायला अभिमान वाटतो, आपण त्या ठिकाणी जाहीर सभा महाराष्ट्रात घेताय, देशात घेताय, देशातलं वातावरण आपल्याला माहित आहे, परंतु या अभियानाच्या निमित्तानं मी मराठवाड्यात फिरलो, विदर्भात फिरलो, त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्र करत आज या ठिकाणी आपल्याकडे आलोय। असं एकही ठिकाण नाही की भारतीय जनता पार्टीच्या सभेला हजारोचा जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित नाही, अशी एकही सभा त्या ठिकाणी नाही। सुरुवातीला नांदेडला सभा झाली, आमचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आले होते, लाखाची सभा होती, तुडुंब असा जनसंचार होता। देवेंद्रजींची धाराशिवला सभा झाली, 25 ते 30 हजाराचा जनसमुदाय उपस्थित होता, एक रेकॉर्ड ब्रेक सभा झाली। नंतर अकोल्याला गेलो तर धाराशिवचं रेकॉर्ड अकोल्याच्या सभेनं त्या ठिकाणी तोडलं, 40-50 हजाराची सभा त्या ठिकाणी झाली। आणि बांधवांनो, 2 दिवसापूर्वी आपले नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची दहिवडीला त्या ठिकाणी दादाजी सभा झाली, न भूतो न भविष्यतो असे रेकॉर्ड ब्रेक सभा खटाव मानला आपण त्या ठिकाणी केली। का लोक जमतायत? लोक एवढ्यासाठी जमतायत की 9 वर्षापूर्वी मोदी साहेबांना या ठिकाणी या देशातल्या जनतेनं मतदान केलं। महाराष्ट्राच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी आमच्यावर विरोधी पक्ष वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करतायत। उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, सातत्यानं हे खोके सरकार आहे, हे घटनाबाह्य सरकार आहे, हे बेकायदेशीर सरकार आहे। माझी या ठिकाणी त्यांना विचारणा आहे की ज्या योजना गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये जे प्रकल्प दिले, विकास कामं दिली, वेगवेगळ्या समाज घटकांना त्या ठिकाणी लाभ जो मिळतो तो बेकायदेशीर आहे का, याचं उत्तर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे तुम्हाला द्यावं लागणार आहे। 6,000 शेतकऱ्यांच्या अकाउंट मध्ये जर केंद्रातनं 6,000 येत आहेत तर आम्ही 6,000 शेतकऱ्यांच्या अकाउंट मध्ये जात आहेत, ते बेकायदेशीर आहेत का, हे शेतकऱ्यांना तुम्हाला त्या ठिकाणी सांगावं लागेल। आज माझ्या महिला भगिनी त्या ठिकाणी हाफ तिकिटामध्ये, अर्धा तिकिटामध्ये प्रवास करतायत, त्या बेकायदेशीर प्रवास करतायत का, याचा जाब त्या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागणार। लखपती बेटी म्हणून 18व्या वर्षी आमच्या त्या मुलीला, भगिनीला त्या ठिकाणी 1 लाख रुपये मिळणार आहेत, ते बेकायदेशीर आहेत का, याचं उत्तर उद्धवजी ठाकरे आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे। महात्मा फुले जन आरोग्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी 5 लाखाचा लाभ सर्वसामान्य त्या ठिकाणच्या आपल्या रुग्णांना देतो, तो कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे, याचं उत्तर संजय राऊत आपल्याला या ठिकाणी द्यावं लागणार आहे। केवळ विमा कार्यालयावर आपण मोर्चे काढले, तोडफोड विमा कार्यालयावर केले, परंतु माझ्या शेतकऱ्याला विम्याचा हप्ताही भरायला लागू नये म्हणून 1 रुपयामध्ये शेतकऱ्यासाठी विमा दिला, तो कायदेशीर की बेकायदेशीर, हेही संजय राऊत आपल्याला या ठिकाणी सांगावं लागणार आहे। कर्जमुक्ती दिली, जे शेतकरी त्या ठिकाणी नियमित परतफेड करतात त्यांच्याकरता त्या ठिकाणी 10-12 हजार कोटीची कर्जमाफी केली, मग ती बेकायदेशीर आहे का?
या ठिकाणी जे प्रकल्प रखडले होते 36,000 कोटी रुपयाची तरतूद त्या सुप्रमांसाठी दिली, सुप्रमा केल्या. हे राऊत साहेब बेकायदेशीर त्या ठिकाणी आहे का? 14 मेडिकल कॉलेजेस या ठिकाणी या राज्यामध्ये दिली, हे बेकायदेशीर सरकार म्हणताय, मग हे बेकायदेशीर आहे का? धनगर समाजासाठी 10,000 कोटीची तरतूद केली, त्या ठिकाणची वाड्या वस्त्यावर रस्त्यांसाठी 4,000 कोटीची तरतूद केली, हे सगळं बेकायदेशीर आहे का? याचं उत्तर संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे या ठिकाणी आम्ही तुम्हाला विचारतोय. आज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि असं असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षांची मोड बांधण्याचं सुरू आहे. उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, अतिशय बेतालपणे या ठिकाणी वक्तव्य करण्याची स्पर्धा त्यांची या ठिकाणी आहे. अलीकडेच उद्धव ठाकरे त्या ठिकाणी म्हणाले, देवेंद्रजींवर जाऊन आमच्या खालच्या पातळीवर टीका केली. म्हणतात देवेंद्रजींमध्ये हिम्मत आहे का? देवेंद्रजींना कोण किंमत देत नाही. उद्धवजी ठाकरे साहेब, देवेंद्रजींची काय हिम्मत आहे? तुमच्या नाकाखालना 40 आमदार आणले, शिंदे साहेबांना पण आणलं आणि या राज्यामध्ये आमचं सरकार त्या ठिकाणी बसवलं, तेव्हाच तुम्हाला त्यांची हिम्मत कळायला पाहिजे. अरे देवेंद्रजींची आपण किंमत करताय. मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय, देवेंद्रजीला ज्या पद्धतीने लोकांचं त्या ठिकाणी एक्सेप्टन्स आहे, ज्या ज्या सभा होत आहेत त्या ठिकाणी लाखोंची गर्दी होते. अकोल्याच्या गर्दीमध्ये तर सभेमध्ये भर पाऊस पडत असताना हजारोचा जनसमुदाय आमच्या या लाडक्या नेत्याचं भाषण ऐकायला त्या ठिकाणी उपस्थित होता. तुम्हाला तर आता छोट्याशा हॉलमध्ये सभा घ्याव्या लागतात आणि मग त्याच्यामुळे टिकोजीराव जे नामकरण या ठिकाणी आमच्या आशिषजींनी केलं, ते टीका करण्याकडे त्या ठिकाणी काही करत नाहीत. बांधवांनो, त्या ठिकाणी आदित्य ठाकरे ते तर आता काय बोलतात, त्यांचं वय काय, त्यांचा अनुभव काय. आदित्य ठाकरेंनी मुंबईच्या संदर्भात बोलत असताना अनेक घोटाळ्यांचा त्या ठिकाणी उल्लेख केला. माझं आदित्य ठाकरेंना या ठिकाणी विचारणं आहे, मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण 25 वर्ष त्या ठिकाणी राज्य केलं आणि त्याच्यामुळे आता आपण काय केलं, हे कॅगच्या माध्यमातून SITच्या चौकशीतनं बाहेर त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणूनच आपण बघताय 1 जुलैला त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेवर मोर्चा काढलाय. मला सांगावं, 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांनी मुंबईसाठी काय केलं? बरं, 10 महिन्याच्या कालावधीमध्ये आमचं सरकार आल्यानंतर उद्धवजी ठाकरे साहेब मुंबईच्या प्रश्नावर त्या ठिकाणी रस्त्यावर कधी उतरलेत का? मुंबईचा पाणी प्रश्न असेल, मुंबईचा रस्त्यांचा प्रश्न असेल, मुंबईच्या गटारांचा प्रश्न असेल, मुंबईसाठी कधी उद्धवजी मोर्चाला सामोरे गेलेले आपण पाहिलेत का? परंतु 1 जुलैला उद्धव साहेब मोर्चा काढतायत. कशासाठी मोर्चा काढतायत? तर त्या ठिकाणी कॅगच्या माध्यमातून SITची चौकशी लागले आणि चौकशी लागल्यामुळे उद्धवजी आपल्या बुडाला आग लागलेली आहे. मग आता त्या ठिकाणी प्रतिकार करायचा आणि यापासून लोकांची त्या ठिकाणची दिशा भरकवण्याचा प्रयत्न म्हणून आपण त्या ठिकाणी मोर्चा काढताय. मला खरं म्हणजे आदित्य ठाकरेची कीव करावीशी वाटते. काल परवा मी त्या ठिकाणी टीव्हीवर कालच बघितलं, पण त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला लाज वाटते का? अरे आदित्य ठाकरे, तुझं वय काय, तुझा अनुभव काय, तुझी उंची काय? राज्याच्या मुख्यमंत्र्याची लाज कोण काढतं का? आणि त्याच्यामुळे मला वाटतं की आदित्य ठाकरे आपण एक शंभर पोर आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेसाठी केलेला त्याग तुम्हाला माहित नाही. बाळासाहेबांसोबत त्या ठिकाणी काम केलेलं, मेहनत केलेली आपल्याला माहित नाही. तुम्ही आयत्या वेळावर नागोबा आला, बाप मुख्यमंत्री झाला, पोरगा पालकमंत्री झाला, मंत्री झाला. त्यांच्या निष्ठेचं आणि त्यागाचं कुठल्याही प्रकारचं सोयरसूतक असायचं कारण नाही.
आणि म्हणून आपण एकनाथ शिंदेची त्या ठिकाणी लाच काढताय. काल संजय राऊत त्या ठिकाणी पाटणला होते, मी साताऱ्याला त्या ठिकाणी होतो. संजय राऊत आणि शंभूराजे देसाईंवर टीका करताना त्या ठिकाणी सांगितलं की बाळासाहेबांचा नातू शंभूराजे देसाई हा त्या ठिकाणी बाळासाहेब थोर नेते होते पण शेण खातोय. माझं संजय राऊतांना तेच सांगणं आहे की आमच्या बाळासाहेब ठाकरे नातूंचं मग काय खातोय. परंतु आपण त्याच गोठ्यात त्या ठिकाणी संजय राऊत आहात आणि त्याच्यामुळे तुम्हाला शेणाचा वास त्या ठिकाणी दुर्दैवानं त्या ठिकाणी येणार नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.